नमस्कार प्रिय भक्तांनो आज आम्ही तुम्हाला श्री दत्तगुरूंच्या एका मंत्राविषयी सांगणार आहोत हा मंत्र तुम्ही खऱ्या मनाने एकशे आठ वेळा ऐकलात तर तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही श्री सद्गुरूंच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनात पैशांची कमतरता कधीही भासणार नाही भक्तांनो तुम्हीही त्या लोकांसारखेच आहात का जे रात्रंदिवस कष्ट करून पैसा गोळा करतात पण कुठल्या ना कुठल्या कारणाने जमा केलेला पैसा निघून जातो तुमच्याकडे असलेले पैसे टिकत नाहीत तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता पण ते कधीच पूर्ण होत नाहीत कुठल्या ना कुठल्या कुट्ल्या कारणाने तुमचे काम पूर्ण होत असतानाच बिघडते तर आजपासून असे कधीच होणार नाही कारण आज आपण त्या देवाबद्दल बोलणार आहोत जो दुःख देणारा आणि सुख देणारा म्हणून ओळखला जातो ज्याची कृपा तुमच्यावरती झाल्यावर तुमचे एकही स्वप्न राहत नाही ते लगेच पूर्ण होते पैशाची कमतरता असो नोकरी असो मुले असो किंवा इतर काहीही असो स्वप्न त्वरित पूर्ण होतात तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकायचा आहे मध्येच सोडू नका याची काळजी घ्या अन्यथा तुम्हाला कोणतेही परिणाम मिळणार नाहीत तसेच आपण नवीन असाल तर सबस्क्राईब बटन प्रेस करा आणि एक लाईक करून कमेंट करा तुमच्या मनातील इच्छा स्वामींसमोर मांडा कॉमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा जर तुम्ही हा मंत्र मोबाईलवर ऐकत असाल तर तुम्ही ते चालू करून सोडून द्या या मंत्राचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळेल मंत्र पुढील प्रमाणे आहे तर मग चला शांतपणे ऐकूया ॐ श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त ॐ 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 श्री श्रुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्रीगुरुदेव

ॐ श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्रीगुरुदेव

ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त दत्त ॐ श्री दत्त ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त ॐ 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 श्रीगुरुदेव

ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त